बघा नेक्स्ट चॅप्टर असणार आहे 3 डायमेन्शनल जॉमेट्री लाईन. ठीक आहे. बघा क्वेश्चन्स काय दिलेलं आहे. इफ द स्ट्रेट लाईन्स x-1 डिवायडेड बाय k इज इक्वल टू y-2 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू z-3 डिवायडेड बाय 3 अँड x-2 डिवायडेड बाय 3 इज इक्वल टू y-2 डिवायडेड बाय k इज इक्वल टू z-1 डिवायडेड बाय 2 इंटरसेक्ट ॲट ए पॉईंट, देन द इंटिजर k इज इक्वल टू. आता शब्द महत्त्वाचा इंटिजर व्हॅल्यू विचारली केची, त्यामुळे त्या पद्धतीनेच पाहिजे. ठीक आहे. मग आता इक्वेशन ऑफ द लाईन ह्या फॉर्ममध्ये असतं. x-x1 डिवायडेड बाय a इज इक्वल टू y-y1 डिवायडेड बाय b इज इक्वल टू z-z1 डिवायडेड बाय c. मग ह्याच्याशी कम्पेअर करून पहिल्यांदा आपण 2 आहेत म्हणून a1 वगैरे त्या पद्धतीनं आपण कन्सिडर करूया. मग आता फर्स्ट लाईन त्याची दिलेली आहे x-1 डिवायडेड बाय k इज इक्वल टू y-2 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू z-3 डिवायडेड बाय 3 असं दिलेलं आहे. त्याच्यावरून आपण काय करूया, x1 इज इक्वल टू 1, y1 इज इक्वल टू 2 आणि z1 इज इक्वल टू 3 मिळालं. तसंच दुसऱ्या व्हॅल्यूज a1 इज इक्वल टू k, b1 इज इक्वल टू 2 आणि c1 इज इक्वल टू 3. हे फर्स्ट लाईनसाठी मिळालं. तसंच आता सेकंड लाईन घेऊया आपण. सेकंड लाईन दिलेली आपल्याला x-2 डिवायडेड बाय 3 इज इक्वल टू y-2 डिवायडेड बाय k इज इक्वल टू z-1 डिवायडेड बाय 2. आता त्याच्या नोटेशनसाठी आपण x2 y2 z2 कन्सिडर करूया. म्हणजेच काय येईल, x2 इज इक्वल टू 2, y2 इज इक्वल टू 2, हिथून घ्यायचे नंबर्स, अँड z2 इज इक्वल टू 1, a2 इज इक्वल टू 3, b2 इज इक्वल टू k अँड c2 इज इक्वल टू 2. असे आपल्याला त्याचे व्हॅल्यूज मिळाले. आता आपल्याला काय दिलेलं आहे, इंटरसेक्ट दिलेले आहेत. लाईन्स आर इंटरसेक्ट. मग इंटरसेक्ट असेल तर त्याच्यासाठी डायरेक्ट फॉर्म्युला आहे आपल्याकडं. तो कोणता आहे, डिटर्मिनंट ऑफ x2 मायनस x1 y2 मायनस y1 z2 मायनस z1 a1 b1 c1 a2 b2 c2 is equal to 0 if and only if lines are intersect. म्हणजे लाईन्स इंटरसेक्ट होत असतील तर डिटर्मिनंट 0 असतो. म्हणजे त्याचा फॉर्म्युला वापरून आपण एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. मग आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायच्या फक्त. x2 आणि x1 2 मायनस 1, y2 मायनस y1. बघा y2 काय दिलेला आहे, 2 दिलेला आहे, आणि x2 बघा ह्याच्यामध्ये काय झालं, y2 इज इक्वल टू 3 आहे. म्हणजे इथं इक्वेशनमध्ये चुकलेलं आहे, 3 पाहिजे इथं. ठीक आहे. म्हणजे y2 3 झाला, 3 मायनस 2 आणि z2 1 मायनस 3. a1 b1 c1 म्हणजे हे आलं k 2 3 आणि हा 3k2 इज इक्वल टू 0. आणि आता हा डिटर्मिनंट सॉल्व करायचा. देअरफॉर डिटर्मिनंट ऑफ 2 मायनस 1 1, 3 मायनस 2 1, 1 मायनस 3 मायनस 2, k2 3 3k2 इज इक्वल टू 0. आणि आता हे सॉल्व करायचं आपण एक्झाम्पल. ठीक आहे. देअरफॉर 1 इंटू ब्रॅकेट 2 इंटू 2 4 मायनस 3k मायनस 1 इंटू ब्रॅकेट 2k मायनस 9 आणि हा मायनस 2 इंटू ब्रॅकेट k स्क्वेअर मायनस 6 इज इक्वल टू 0. इथं 1 मल्टिप्लाय केलं 4 मायनस 3k
इथं -1 गेला, -2k + 9 आणि इथं -2k² आणि हा -12 -12 = 0. Therefore -2k² -5k + 25 = 0. आणि आता हे सोडवायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. ठीक आहे, म्हणजेच काय ते दिस इज देअरफोर 2k² + 5k - 25 = 0. आता यातले -25चे फॅक्टर्स पाडायचे आहेत आपल्याला +5 मध्ये. मग तिथं काय येणार, तो -25 × 2 म्हणजे -50चे फॅक्टर्स. -50चे फॅक्टर म्हणजे 10 आणि 5 +10 -5. देअरफोर 2k² + 10k - 5k - 25 = 0. देअरफोर 2k ब्रॅकेटमध्ये k + 5 आणि -5 × k + 5 = 0. म्हणजेच काय मिळालं, k + 5 = 0 अँड 2k - 5 = 0. दिस इम्प्लाइज केचं फक्त आपल्याला इंटिजर पाहिजे, म्हणजे k = -5. हे आपला आन्सर झाला. मग k = -5 आपल्याला ऑप्शन चेक करायचा. कुठला आहे तो? ऑप्शन बी. लक्षात आलं? ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण. बघा, नेक्स्ट एक्झाम्पल. द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम 1 to 3 टू द लाईन x - 6 / 3 = y - 7 / 2 = z - 7 / -2 इज. ठीक आहे, आता हे सुद्धा एक्झाम्पल सोपे, फक्त थोडासा वेळ जातो ह्याच्यासाठी. काय दिलेलं आहे, तर लाईन दिलेली ती कन्सिडर करूया आपण. x - 6 / 3 = y - 7 / 2 = z - 7 / -2. ह्याला काय घेऊया आपण, = लॅम्बडा घेऊया आणि त्याच्यावरून x, y आणि झेडच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करूया आपण. ठीक आहे, आता ते करण्यासाठी काय करायचं आपल्याला, इक्वेट करायचं. म्हणजे पहिलं मिळेल x - 6 = हा 3 लॅम्बडा, दुसऱ्यासाठी मिळेल y - 7 = 2 लॅम्बडा आणि तिसऱ्यासाठी मिळेल z - 7 = -2 लॅम्बडा. म्हणजेच आपल्याला x, y, z म्हणजे एनी पॉईंट ऑन द लाईन मिळेल. 3 लॅम्बडा + 6, y = 2 लॅम्बडा + 7 अँड z = -2 लॅम्बडा + 7. आता गिवनमध्ये एका पॉईंटपासूनचं काढायचं आहे. समजा हा पॉईंट मी कन्सिडर केला, P पॉईंट 1, 2, 3 हा स्पेसमध्ये, आणि त्याचं लाईनपासूनचं डिस्टन्स काढायचं आहे. म्हणजे तो परपेंडिक्युलरच असणार आहे तिथं, आणि हा पॉईंट आपण घेऊया M आणि त्याचे कोऑर्डिनेट असणार हे 3 लॅम्बडा + 6, 2 लॅम्बडा + 7 आणि -2 लॅम्बडा + 7. ठीक आहे, आता ह्याच्यावरून काय करायचे, आपल्याला त्याचे डायरेक्शन रेशोज काढायचे. काय काढायचे, डायरेक्शन रेशोज. म्हणजेच डायरेक्शन रेशोज ऑफ लाईन PM. P पॉईंट माहिती आहे, M पॉईंट माहिती आहे, ह्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन म्हणजे डायरेक्शन रेशोज. म्हणजेच काय आले, 3 लॅम्बडा + 6 आणि ह्यातून हा -1 पहिला, दुसरा 2 लॅम्बडा + 7 -2 आणि तिसरा -2 लॅम्बडा + 7 -3. दॅट इज काय आले, 3 लॅम्बडा + 5, दुसऱ्याला 2 लॅम्बडा + 5 आणि तिसऱ्याला -2 लॅम्बडा + 4. लक्षात आलं? नाव PM
ही लाईन परपेंडिक्युलर टू गिवन लाईन असणार आणि लाईन्स जर परपेंडिक्युलर असेल तर त्यांचे डायरेक्शन रेशोचा प्रॉडक्ट 0 असतो. लाईनचे डायरेक्शन रेशोज ऑफ लाईन आर 3, 2, -2. ठीक आहे. मग हे परपेंडिक्युलर आहे तर आपल्याला काय मिळणार, A1 A2 प्लस B1 B2 प्लस C1 C2 इज इक्वल टू 0. Therefore 3 lambda plus 5 into 3 plus 2 lambda plus 5 into B2 2 plus minus 2 lambda plus 4 into minus 2 is equal to 0. Therefore 3 ने multiply केला 9 lambda plus 15 plus 4 lambda plus 10 plus 4 lambda minus 8 is equal to 0. आता इथे किती येते, 9 plus 4 13 plus 4 17 lambda. हा किती येतोय, 25 minus 8 plus 17 is equal to 0. लक्षात आलं. This implies lambda is equal to -1. सिंपल फक्त कॅल्क्युलेशन करत आलो आपण. आता कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट M काढायचे. Therefore coordinates of point M is पॉइंट M चे कोऑर्डिनेट्स काढायचे. मग ते काय येणार, कोऑर्डिनेट्स M इंटू ब्रॅकेट लिहूया आपण. तिथं लॅम्बडाची व्हॅल्यू -1 ठेवायची, म्हणजे 3 इंटू -1 प्लस 5 पहिला, 2 इंटू -1 प्लस 5 दुसरा, आणि -2 इंटू -1 प्लस 4. म्हणजेच काय झालं आहे, M 3 प्लस 5 2 -2 प्लस 5 3 आणि +2 प्लस 4 किती आला हा, -3 प्लस 5 किती होतो तो 2 3 आणि हा 6. चला, आणि आता त्याचं P पासूनचं डिस्टन्स काढायचं. ठीक आहे. बघा इथं जरा हे झालं, इथं पाहिजे +6, इथं पाहिजे +7 आणि इथं पण +7. मग M चे कोऑर्डिनेट्स काय आले, 3 5 आणि हे 9. Therefore length of PM is equal to square root of P पॉइंट इथं देतो परत एकदा, 1 2 3 या दोघांचं सबस्ट्रॅक्शन, 3 - 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 5 - 2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 9 - 3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू रूट ऑफ 3 - 1 2 2चा स्क्वेअर 4 प्लस 5 - 2 3 3चा स्क्वेअर 9 प्लस 9 - 3 3चा 6 6चा स्क्वेअर 36, म्हणजे रूट ऑफ 49 आणि रूट ऑफ 49 म्हणजे किती येणार, 7. म्हणजे 7 हे आन्सर आलं आपलं. मग 7 हा ऑप्शन कोणता आपला, डी ऑप्शन. बघा लक्षात आलं. हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आपण काढलं PM. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया त्याच टाईपचं. आता नेक्स्ट बघा, आता नेक्स्ट एक्झाम्पल काय दिलं, इफ द लाईन्स x - 1 डिवायडेड बाय -3 is equal to y - 2 divided by 2k is equal to z - 3 divided by 2 and x - 1 divided by 3k is equal to y - 5 divided by 1 is equal to z - 6 divided by -5 are at right angles, then k is equal to. ठीक आहे. बघा आता ती k ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण काय करूया, पहिल्यांदा A1 B1 C1 काढूया आपण. पहिल्या लाईनवरून पहिली लाईन काय, x - 1 डिवायडेड बाय -3 इज इक्वल टू
y minus 2 divided by 2k is equal to z minus 3 divided by 2. This implies a1 is equal to minus 3, b1 is equal to 2k and c1 is equal to 2. हे झालं फर्स्ट लाईनसाठी. आता सेकंड लाईनवरून काढूया. सेकंड लाईन काय, x minus 1 divided by 3k is equal to y minus 5 divided by 1 is equal to z minus 6 divided by minus 5. ठीक आहे. त्याच्यावरून आता त्याच्या a1 b1 म्हणजे a1 b1 वरती घेतले म्हणून इथं घेऊया. a2 is equal to 3k, b2 is equal to 1 and c2 is equal to minus 5. Since lines are perpendicular, लाईन्स काय आहेत, परपेंडिक्युलर आहेत. आणि मग परपेंडिक्युलर असेल तर त्यांचा डायरेक्शन रेशोचा डॉट प्रोडक्ट 0. a1 a2 प्लस b1 b2 प्लस c1 c2 इज इक्वल टू 0. देअरफॉर आता सबस्टिट्यूट करूया. a1 minus 3 into 3k plus b1 2k into b2 1 plus c1 2 into minus 5 is equal to 0. 3 into minus 3 minus 9k plus 2k minus 10 is equal to 0. हाला minus 7k minus 10 is equal to 0. म्हणजेच minus 7k is equal to हा इकडे आला तर प्लस होणार 10. म्हणजे k is equal to 10 divided by minus 7. हे झालं आपलं रिक्वायर्ड आन्सर. मग त्याच्यानुसार 10 डिवायडेड बाय minus 7 कुठला येतोय किंवा minus 10 डिवायडेड बाय 7 ऑप्शन सी आला. बरं लक्षात आलं. आता आपण त्याच्या पुढचं एक्झाम्पल बघूया. बघा नेक्स्ट एक्झाम्पल. द शॉर्टेस्ट डिस्टन्स बिटवीन द लाईन्स x minus 3 divided by 3 is equal to y minus 8 divided by minus 1 is equal to z minus 3 divided by 1 and x plus 3 divided by minus 3 is equal to y plus 7 divided by 2 is equal to z minus 6 divided by 4 each. आता शॉर्टेस्ट डिस्टन्स काढायचे म्हणजे परत एकदा सगळ्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायच्या. आता फर्स्ट लाईन घेऊया आपण. x minus 3 divided by 3 is equal to y minus 8 divided by minus 1 is equal to z minus 3 divided by 1. ही फर्स्ट लाईन. त्याच्या सगळ्या व्हॅल्यूज फाइंड आउट करूया. मग त्याच्यावरून काय येणार, x1 is equal to 3, y1 is equal to 8 and z1 is equal to 3. तसंच आता a1 b1 c1. a1 is equal to 3, b1 is equal to minus 1 and c1 is equal to 1. हे झालं फर्स्ट लाईनसाठी. नाव सेकंड लाईन. दुसरी लाईन बघा काय दिली. x3 डिवायडेड बाय minus 3 is equal to y plus 7 divided by 2 is equal to z minus 6 divided by 4. आता त्याच्यावरून x2 y2 z2 फाइंड आउट करूया. x2 is equal to plus 3, y2 is equal to minus 7 and z2 is equal to 2 मिनटं. एक तर x plus 3 म्हणजे हा minus 3 मागाशी लिहिलेला बरोबर आहे. minus 7 and z is equal to 6. ठीक आहे. लक्षात आलं. आता a2 b2 c2 फाइंड आउट करूया. तो काय येतोय बघूया. त्यातला काय येणार, a2 is equal to minus 3, b2 is equal to 2 and c2 is equal to 4. हे आपल्याला त्याच्या व्हॅल्यूज मिळाल्या. आता शॉर्टेस्ट डिस्टन्सचा फॉर्म्युला माहीत पाहिजे. सोपा आहे तो सुद्धा. शॉर्टेस्ट डिस्टन्स इज इक्वल टू, जरासा मोठा आहे, डिटर्मिनंट ऑफ x2 minus x1, y2 minus y1
Z2 minus Z1, A1 B1 C1, A2 B2 C2. Determinant complete. Total divided by स्क्वेअर रूट ऑफ. आता हा स्क्वेअर रूट फक्त लक्षात ठेवायला लागतो, मोठा आहे तर ह्याच्यावरनंच ठेवायचा. A1 इंटू B2 मायनस B1 A2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस B1 C2 मायनस B2 C1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस A1 C2 मायनस C1 A2 ब्रॅकेट स्क्वेअर. हा त्याचा फॉर्म्युला झाला. लक्षात आलं? ठीक आहे. आता त्याचा एक एक व्हॅल्यूज आपण फाइंड आउट करूया. पहिल्यांदा डिटर्मिनंटचे काढूया आपण. मग आता डिटर्मिनंट इज इक्वल टू x2 मायनस x1 y2 मायनस y1 z2 मायनस z1 a1 b1 c1 a2 b2 c2 is equal to determinant of हा काय -3 -3 -7 -8 आणि 6 -3 3 -1 1 -3 2 4. आणि आता हा सॉल्व करूया आपण. इथं लिहितो लिहिताना. ठीक आहे. therefore -3 -3 -6 हा -15 आणि 6 -3 3. ठीक आहे. लक्षात आलं हे. आणि खालचे तसेच असणार. 3 -1 1 -3 2 4 इज इक्वल टू कॅल्क्युलेशनची करूया. इतर येतो -6 इंटू ब्रॅकेट -4 -2 प्लस 15 इंटू ब्रॅकेट 4 इंटू 3 12 प्लस 3 आणि प्लस 3 इंटू ब्रॅकेट 6 -3. दिस इज इक्वल टू -6 इंटू -6 प्लस 15 इंटू 15 प्लस 3 इंटू 3 इज इक्वल टू अगर माइनस माइनस प्लस 36 प्लस 15 स्क्वेअर 225 प्लस 9. आता याची सम केली तर 225 प्लस 9 234 प्लस 36 म्हणजेच 270. लक्षात आलं? आता दुसरा हा स्क्वेअर रूटची आतमधली व्हॅल्यू आपण फाइंड आउट करूया. ती काय ते चेक करूया त्यातनं. तो नंबर काय आहे बघा बरं. A1 B2 माइनस B1 A2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस B1 C2 माइनस B2 C1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस A1 C2 माइनस C1 A2 ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे. वरच्या ह्याच्यावरूनच आपण घेतलेली. दिस इज इक्वल टू आता इथंच करायचं. हा क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे काय ना 3 इंटू 2 6 आणि हा -3 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस आता ह्या दोघांचं -4 -2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 12 प्लस 3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 6 -3 3 स्क्वेअर प्लस -6 स्क्वेअर प्लस 15 स्क्वेअर 3 स्क्वेअर 9 प्लस 36 प्लस 225 म्हणजे किती येतोय हा 270. म्हणजेच काय मिळालं. therefore shortest distance is equal to 270 divided by root 270. म्हणजेच काय आलं रूट 270 कारण ह्याची फोड केली आपण. मग त्याच्यामुळे आपलं आन्सर रूट 270. पण रूट 270 कुठंच नाही म्हणजे सिम्प्लिफिकेशन केलं पाहिजे आपल्याला.
मग आता √270चं सिम्प्लिफिकेशन काय येऊ शकतं बघा. दिस इज इक्वल टू √9 × 30. 9चं स्क्वेअर रूट 3 मीन्स 3√30. मग आता 3√30 कुठं ऑप्शन आहे का चेक करा आपला. 3√30 ऑप्शन कोणता येतो आपला, डी. म्हणजे आपला आन्सर काय आलं, डी आला. लक्षात आलं सर्वांच्या. बघा फक्त थोडीशी कॅल्क्युलेशन्स आहेत म्हणून वेळ जातो. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण. बघा नेक्स्ट एक्झाम्पल. द अँगल बिटवीन टू लाईन्स x/2 इज इक्वल टू y/2 इज इक्वल टू z डिवायडेड बाय -1 अँड x-1 डिवायडेड बाय 1 इज इक्वल टू y-1 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू z-1 डिवायडेड बाय 2 इज. आणि खाली ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे. अँगल बिटवीन द लाईन्स विचारले. मग त्याच्यासाठी परत आपल्याला A1 B1 C1 त्या सगळ्या व्हॅल्यूज लागणार. मग आता फर्स्ट लाईन काय आहे, x/2 इज इक्वल टू y/2 इज इक्वल टू z डिवायडेड बाय -1. त्याच्यावरून आपल्याला A1 मिळेल 2, B1 असणार 2 आणि C1 असणार -1. हे झालं फर्स्ट लाईनसाठी. आता सेकंड लाईन x-1 डिवायडेड बाय 1 इज इक्वल टू y-1 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू z-1 डिवायडेड बाय 2. This implies A2 is equal to 1, B2 is equal to 2 and C2 is equal to 2. म्हणजे हे सगळ्या व्हॅल्यूज मिळाल्या. आता फॉर्म्युला अँगल बिटवीन द लाईन्स तो गिवन असतो कॉस थिटानं. कॉस थिटा इज इक्वल टू मॉड ऑफ A1 A2 प्लस B1 B2 प्लस C1 C2 डिवायडेड बाय square root of A1 square plus B1 square plus C1 square into square root of A2 square plus B2 square plus C2 square. This is equal to. आता इथं लक्षात घ्यायचं की इथं फक्त मल्टिप्लिकेशन आहे, सम करायची नाही. सम केली तर आपला आन्सर चुकणार आहे. आता A1 B1 C1 आणि A2 B2 C2 आपण फाइंड आउट केले, ते तिथं पुट करायचे. मॉड ऑफ 2 × 1 प्लस 2 × 2 प्लस -1 × 2 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस -1 स्क्वेअर इंटू square root of 1 square plus 2 square plus 2 square. mod complete. ठीक आहे, लक्षात आलं. मग आता काय ना त्याचं मल्टिप्लिकेशन करा. दिस इज इक्वल टू मॉड ऑफ 2 प्लस 2 × 2 4 हा -2 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 स्क्वेअर 4 प्लस 4 प्लस 1 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1 plus 4 plus 4. This is equal to mod of 2 cancel झाला म्हणजे राहिला 4 divided by √9 into √9 म्हणजेच 9च येणार तो, कारण रूट कॅन्सल होणार. म्हणजे आपल्याला काय मिळालं, cos θ इज इक्वल टू 4 divided by 9. दिस इम्प्लाइज आपल्याला अँगल विचारला आहे म्हणून θ इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ 4 डिवायडेड बाय 9. लक्षात आलं. मग आता θ इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ 4/9 कुठे ऑप्शन आपला, ऑप्शन नंबर ए. लक्षात आलं. पद्धतीनं आपले लाईनवरची काही एक्झाम्पल झालेले आहेत. ठीक आहे. आणि सोपे एक्झाम्पल आहेत. ह्या पद्धतीचेच एक्झाम्पल परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळं ह्या टाईपचे एक्झाम्पल करा. परपेंडिक्युलर लाईन्स, पॅरल लाईन्स. पॅरल लाईन्ससाठी डायरेक्शन रेशोज प्रोपोर्शनमध्ये असतात. परपेंडिक्युलरचं आपण एक एक्झाम्पल घेतलेलंच आहे. आणि अँगल बिटवीन फक्त कॉस असतो. साईन हा आपल्याला फक्त प्लेनमध्ये येणार पुढच्या चॅप्टरमध्ये. म्हणजे ह्या चॅप्टरमध्ये आपले सगळे पार्ट्स घेतलेले आहेत. आणि CETमध्ये ह्याच्यावरती 2 एक्झाम्पल आत्ता जी मी घेतली त्याच टाईपमधलं कुठलं तरी येणार. शॉर्टेस्ट डिस्टन्स 0 म्हणजे डिटर्मिनंट 0 असतो.
त्या पद्धतीनं तुम्ही कोणतीही एक्झाम्पल यातली बघू शकता. लक्षात आलं?